आर्यन सावंत. नमस्कार, मी विवेक सावंत. इकडे कॅनडातील टोरंटोमधून बोलत आहे. आम्ही नवीनच एक ग्रुप बनवलेला आहे मालवणी डिस्कवरी नावाचा, ज्याचे संस्थापक आहेत श्रीमती ज्योती साटमताई यांनी हा ग्रुप निर्माण केलेला आहे, ज्याचं ब्रीदवाक्य आहे हेवन ऑन द अर्थ. कळलं की नाही? जसं आपण म्हणतो मालवणी माणूस जिकडे जाईल तिकडे हेवनच बनवतो, स्वर्ग बनवतो. अशा प्रकारचे आपण सगळे मालवणी माणसं एकाच ठिकाणी एकाच व्यासपीठावर येणं फार गरजेचं आहे. काळाची गरज आहे ती, जेणेकरून आपण या कठीण प्रसंगामध्ये एकमेकाला मदत करू शकू किंवा काही पॉझिटिव्ह विचारांची देवाणघेवाण करू शकू. मात्र त्यासाठी आपल्या सर्वांना एकत्र व्यासपीठ किंवा एकत्र असं भेटण्याचं ठिकाण असं मिळणं आवश्यक आहे. त्यासाठी एक फार चांगलं व्यासपीठ बनवलेलं आहे फेसबुकवर, मालवणी डिस्कवरी नावाचं. तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे की जेवढे आपण मालवणी लोक जगात कुठेही असू, त्या सगळ्यांनी या मालवणी डिस्कवरी नावाच्या फेसबुक पेजवर भेट द्यावी, त्याचा मेंबर बनावं आणि जास्तीत जास्त मालवणी जे आपले आहेत आप्त त्यांनाही या फेसबुकवर मेंबर बनवण्यासाठी विनंती करावी. हीच विनंती. थँक्यू. टेक केअर.